लाइटिंगचं वगैरे पण जोरदार काम चालू आहे बघा. साऊंड वगैरे आहेत हे बघा, काम चालू आहे. हे आपले सगळे मित्रांनो, आम्ही पण आता घरी चाललोय. बराच उशीर झालाय, काळोख पडत आला आता. मित्रांनो नक्की 4 हे मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे अंगणेवाडीला. अंगणेवाडीची जत्रा आहे 4 फेब्रुवारीला. तर त्याच्यापूर्वी आम्ही आलो आहे. तर पूर्ण कामगत चालू आहे. ती कशी चालू आहे, लाइटिंगचं वगैरे म्हणजे डेकोरेशन वगैरे सगळं चालू आहे. काही लोक दुकानांना जागा अडवून ठेवतात, आधीच मंडप वगैरे घालून ठेवतात. ते कसे कसे जागा अडवले ते आपण बघूया. आम्ही पण दुकानासाठीच जागा हे करायला आलो आहे. तर आपण जाऊन बघूया आता कसं काय चाललं आहे ते. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आवडेल, कारण अंगणेवाडी जत्रेला जी गर्दी असते तेव्हा काहीच समजत नाही की अंगणेवाडी कशी आहे. तर अंगणेवाडी जत्रेपूर्वीची अंगणेवाडी कशी आहे ही आता मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग, आणि हा व्हिडिओ नक्की इंटरेस्टिंग होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ती बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला आता बघूया आपण कशी अंगणेवाडी दिसते, जत्रेपूर्वीची अंगणेवाडी. मित्रांनो, आता आम्ही एक अंगणेवाडीच्या इथे आलो आहे बघा. आता अंगणेवाडी जत्रा होणार 4 फेब्रुवारीला. काही लोकांनी दुकानं वगैरे आधीच जागा अडवून ठेवली आहे बघा. आम्ही पण त्याच्यासाठी आलो आहे. मागे दुकानसाठी जागा हे करतोय, चालतंय. बाकी सगळं काम मला वाटतं झालं आहे. स्पीकर वगैरेचं चालू आहे. आता आम्ही इथून चालत चालत मंदिरच्या इकडे जाणार. चला मग. माझ्यासोबत लौकिक आहे, विनोद आहे आणि नम्रता. आम्ही चालत चालत चाललोय. आता मागे गाडी लावली आहे. काही लोकांनी दुकानं बांधून पूर्ण केलंय, काम वगैरे पॅकिंग करून गेलेत. नंतर एकदम येऊन ते माल वगैरे घेऊन ठेवणार. आता गाडी भरपूर मागे लावली आहे. जवळजवळ 1 किलोमीटर आम्ही चालत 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 मंदिरच्या इथे चाललो आहे. आता हे बघा, दुकानं वगैरे मस्तपैकी बांधून ठेवली आहेत. तर आणि इकडून दर्शनासाठी वगैरे लाईन लागणार. हे बघा, आणि पूर्ण उड्डाण पुलासारखं केलं आहे. खालून दुकानं असतील, वरून पूर्ण दर्शनासाठी लाईन असेल. हे मालवण साईडवरून आलो आहे, ते मालवण साईडचं दाखवतो आहे मी. असं पूर्ण त्या साईडला पण जे कणकवलीवरून येतात त्यांच्यासाठी तिकडून असणार. लोकांनी इकडच्या घरं वगैरे मस्तपैकी सजवून ठेवली आहेत. आणि एवढी लोक येतात दर्शनासाठी, भरपूर गर्दी होते. हे बघा, इथून पूर्ण याच्यावरून दर्शनाची लाईन चालते. आता खाली तिकडे पण बनवली असणार. आता आपण मंदिराच्या जवळ आलोय. बघा, ही या साईडने मळ्यातून इकडे पूर्ण मळा आहे. मळ्यातून पण इकडून अशी एक दर्शनाची लाईन येईल. त्या लाईनला जॉईन होणार. इकडून परत मंदिरात मस्त गार्डन बनवलंय. हे पण पूर्ण बनवले हे दर्शनाच्या लाईनसाठी. इकडे लाईन गोल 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 फिरून ही या साईडने अशी वरती जाणार, पुन्हा या साईडने मंदिरात. त्याच्या खालून पूर्ण छोटे मोठे स्टॉल वाले वगैरे इकडे असणार. भरपूर गर्दी असते. विलास हडकर आमच्याच गावचे, हडी गावचे. मावशी ना रे, मावशी राहतात ना, ती मावशीचं आहे दुकान मंदिराच्या बाजूलाच. हे भराडी देवी मंदिर. आपण जाऊया पुढे, थोडा वेळ इथे थांबणार, नंतर जाऊया पुढे. आपण आपला मित्र आहे, त्याचं ते दुकान आहे.
फेब्रुवारीला जत्रा आहे. हे मंदिर आहे. मोठा मंडप वगैरे घातलाय. लाइटिंगचं वगैरे पण जोरदार काम चालू आहे बघा. साऊंड वगैरे आहेत. हे बघा काम चालू आहे. हे आपले सगळे ओळखीचे आहेत. सिद्धेश डेकोरेटर अंगणेवाडी. मालक घरी गेले आहेत. आपण मंडप आहे. मंदिराची मागची बाजू आहे. दर्शन घेऊन झाल्यावर इकडून लोक बाहेर येतात. इकडे प्रसाद वगैरे दिला जातो. पर्यटक वगैरे पण भरपूर येतात इकडे. बघा ऑलरेडी आले आहेत दर्शनासाठी. मोठ्या वगैरे पण मिळतात इकडे. इकडे पण ओट्या वगैरे मिळतात. ही दुकानं कायमच इथे असतात. हे काका इकडचेच आहेत. काका इकडचे आहेत ना अंगणेच. हे पण काका इकडे वाडी याच गावातले आहेत. युट्यूब चॅनल आहे मित्रांनो आता आपण अंगणेवाडीत आलोय आणि हे काका आहेत. तर काकांजवळून थोडीशी माहिती घेऊया. काका तुमचं नाव काय? विठ्ठल माझे अंगणे. आणि ही जत्रा आहे ती किती तारीखला आहे? 4 फेब्रुवारीला आहे. 4 फेब्रुवारी म्हणजे 4 फेब्रुवारीला चालू होणार की 4 फेब्रुवारीला म्हणजे 3 तारीखला 3:45 वाजता चालू होणार. अच्छा 3 तारीखला सकाळी 4:45 वाजता दर्शनाला चालू होणार. हो बिट्या सगळं चालू. ते किती कधीपर्यंत चालू असणार? 5 तारीखला 7:30 पर्यंत. सकाळी 7:30 पर्यंत. संध्याकाळी 7:30 पर्यंत चालू असते. संध्याकाळी अच्छा म्हणजे 3 तारीखला 4:45 सकाळी चालू होते ते 5 तारीखला संध्याकाळी 7:30 पर्यंत जत्रा चालू असते. अच्छा म्हणजे आणि दर्शनाला वगैरे लाईनीने जावं लागतं. हो लाईनीने जायला लागणार. अच्छा इतर पास वगैरे 8 लाईनी असतात. पासाचे असतात 3-4 लाईनी. अच्छा पासाचे पण असतात काय? हो. अच्छा अच्छा ओके ओके. हे तुमचं दुकान इथे कायमच असतं का? कायम सोपी असतं. अच्छा म्हणजे इकडे कोण 4 दिवस बंद. जत्रेचे 4 दिवस हे दुकान बंद असतं म्हणजे घरी काम वगैरे असतं त्यामुळे पाहुणे मंडळी येतात त्याच्यामुळे सगळं. अच्छा अच्छा. आणि जो प्रसाद वगैरे असतो तो कसा काय असतो? महाप्रसाद असतो 4 तारीखला रात्री. 4 तारीखला रात्री. म्हणजे कोणी पण आलं तरी पण या कोणाच्या पण घरी गेले तरी तिथे तुम्हाला प्रसाद सगळे देणार. ओके ओके. मित्रांनो कधी पण जत्रेला आलात इथे जत्रे दिवशी जो प्रसाद घेतात तो कोणाच्या पण घरी जाऊन बसला तरी तुम्हाला तो प्रसाद भेटणार. म्हणजे ताटं वगैरे देवीची लावून झाली की म्हणजे देवीला नैवेद्य दाखवून झाला की जो प्रसाद भेटतो तो कोणाच्या पण घरी गेला तरी तुम्हाला भेटणार. इथे काकांचं दुकान इथे कायमच असतं. इतर दिवशी जर आलात तर हे काका इथेच असतात. हा काका फेमस आहे तिकडे. इकडे काकांच्या ओट्या वगैरे भेटतात देवीच्या. तर नक्की काकांच्या दुकानाला भेट द्या अंगणेवाडीत आलात तर. धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो हे सर्व मंडप डेकोरेटर साऊंड सिस्टीम लाइटिंग वगैरे जी दिसणार आहे ती इथलेच अंगणेवाडीचे सिद्धेश डेकोरेटर म्हणजे विजय अंगणे यांनी केले आहे. हे बघा पूर्ण जी लाइटिंगचं वगैरे चालू आहे. जोरदार काम चालू आहे. आता ते घरी गेले आहेत. आपल्याला भेटणार नाही. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. जर तुम्हाला लागलं असं कुठे लाइटिंग वगैरे डेकोरेटरचं DJ वगैरे तर त्यांना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
मित्रांनो इकडे एक पण माझ्या मित्राचं हॉटेल आहे आनंद, आणि त्याची वहिनी आहे इकडे. वहिनींजवळ पण विचारूया. नमस्कार वहिनी. वहिनी, हॉटेल कायम चालू असतं तुमचं की जत्रेच्या दिवशी पण चालू असतं का? जत्रे दिवशी बंद. मग ते किती दिवस बंद असतं? जत्रेचे 2 दिवस बंद. 2 दिवस बंद असतं आणि त्याच्यानंतर चालू असतं. म्हणजे इतर दिवशी जर कोण आलं आणि त्यांना जेवण वगैरे पाहिजे असेल तर चालू असतं. मिळू शकतं. मिळू शकतं. अधिक जर असेल ना तर त्याने ऑर्डर द्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला अच्छा. मांसाहारी पाहिजे की अच्छा, म्हणजे आधी जर कोणी यायचं असेल. कसं सीझन वरच चालतं. हा, सीझन आहे. अच्छा, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा नंबर सांगू शकता? हो सांगू. सांगा ना नंबर. 94 22 हा. 98 हा. 40 73. ओके, म्हणजे या नंबरवर कॉल करून तुम्हाला ते लोक ऑर्डर करू शकतात. म्हणजे बाहेरून कोण येणारे असतील, दुपारच्या वेळेत येणारे असतील तर त्यांना जेवण मिळू शकतं इतर दिवशी. फक्त जत्रेचे 2 दिवस दुकान बंद असतं. ओके, म्हणजे इकडचे सगळ्यांचं मला वाटतं त्या दिवसात दुकानं बंद असतात. दुकान सगळ्यांची बंद. ओके ओके. म्हणजे बाहेरच्यांचा धंदा असतो. अच्छा अच्छा. मित्रांनो, जेवण वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही इथे भेट देऊ शकता यांच्या दुकानाला. नंबर देतोय मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि वहिनीने पण सांगितलं आहे नंबर. बाकी इतर मालवणी खाजा वगैरे लाडू वगैरे पण यांच्याजवळ भेटतात. हे बघा, हे घरगुती लाडू वगैरे पण ते लोक बनवतात. तर मालवणी फूड पण इथे नक्की मिळेल तुम्हाला. हे मी आता जत्रेच्या अगोदर हे सगळं सांगतोय. आता 4 तारीखला जत्रा आहे. जत्रेच्या फक्त 2 दिवस बंद असणार दुकान. त्याच्यानंतर पुन्हा इकडची दुकानं, म्हणजे जी गावात स्थायिक लोकांची दुकान आहेत ही बघा, ती नंतर पुन्हा चालू होतील. आता आम्ही जस्ट इकडे आलेलो, आमचं पण दुकान असणार इकडे छोटंसं बचत गटाचं. त्याच्यासाठी जागा साफसफाई करायला आलेलो. तर बोललो चला एक व्हिडिओ बनवूया अंगणेवाडी जत्रेपूर्वीचा. हे बघा, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या इथे जस्ट इथे दुकान आहे. तर नक्की यांच्या पण दुकानाला भेट द्या. चला मग चालूया, जाऊया आता. आम्ही पण आता निघतोय, बराच उशीर झालाय. चला तर. हे बघा, जोरदार दिवस रात्र दुकानवाले वगैरे असतात, त्यांची तयारी चालू आहे. कुठून आलात दादा तुम्ही? हा, अरुंदा. हे लोक अरुंद्यावरून आले आहेत इकडे दुकान लावून. कुठचं दुकान असणार तुमचं? खाज्याचं दुकान असणार. एवढ्या लांबून हे लोक आले आहेत. यांनी दुकानाचं काम चालू आहे यांचं. हे बघा, खाज्याचं दुकान असणार यांचं. मित्रांनो, आम्ही पण आता घरी चाललोय. बराच उशीर झालाय, काळोख पडत आला आता. मित्रांनो, नक्की 4 फेब्रुवारीला अंगणेवाडीच्या जत्रेला या आणि देवीचं दर्शन घ्या. भरपूर मजा येते, भरपूर दुकानं असतात. 2 वर्ष जत्रा तेवढीशी भरली नाही, पण यंदा भरपूर भरणार आहे, त्यामुळे भरपूर गर्दी असणार. चला तर, हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.